नमस्कार, आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण कुळदाचे सांबार कसं करतात तेही मालवणी पद्धतीचं ते पाहणार आहोत। हे बघा, कुळीद हा असा प्रकारचा असतो, याला हुलगाही म्हणतात। कुळीद खाणं आपल्या शरीरासाठी अतिशय उपयोगी असतं। हे बघा, हे कुळीद हे हार्टसाठीही चांगले असतात किंवा आता पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला होतो, कफ होतो, त्याच्यासाठी आपण याचं सांबार किंवा सूप करून ते गरम गरम पिऊ शकतो। तर हे भिजत घालून 2 दिवसात मी याला हे बघा एवढे असे मोड काढून घेतले आहेत। कोणतंही कडधान्य ना आपण मोड काढूनच मग त्याची भाजी किंवा सांबार करायचं असतं, मग ते आपल्या शरीरासाठी अजून पोषक ठरतं। तर आता बघा, हे सांबार करण्यासाठी मी काय घेतले, इथे कांदे घेतलेत, मी इथे 3 चांगले मोठे कापून घेतलेत, 1 वाटी खोबरं घेतलं आहे, आलं घेतलंय अर्धा इंच, 4 मोठ्या लसूण पाकळ्या घेतल्यात, खसखस, खडा मसाला हा बघा, बडीशोप, लवंग, मिरी घेतली आणि ही दालचिनी घेतली। आता याचं प्रमाण आपल्याला ना सांबाराप्रमाणे घ्यायचं आहे। जर तुम्हाला या गरम मसाल्याचं प्रमाण कळालं नाही ना, तर बाजारामध्ये मालवणी पद्धतीचा चांगल्या प्रतीचा ना गरम मसाला मिळतो, तो तुम्ही आणून ठेवू शकता। आणि चमच्याच्या प्रमाणात ना तुम्ही याच्यामध्ये म्हणजे या सांबारामध्ये या गरम मसाल्याचा वापर करायचा आहे। जास्तही गरम मसाला तुम्ही सांबारामध्ये टाकू नका, जसं सांबार असेल तसा त्या मसाल्याचा तुम्ही उपयोग करू शकता। आता आपल्याला काय करायचं आहे, आधी हे आपण वाटण भाजून घेऊया। वाटण मी भाजते आहे, हे वाटण भाजेपर्यंत मी इथे कुळीद मला हवे तेवढे काढून घेते ताटामध्ये, कारण आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत। आपल्याला हवे तेवढे घ्यायचे, म्हणजे आपल्याला जेवढं सांबार करायचं आहे तेवढं, आणि हे निवडून घ्यायचे आहे, कारण ह्या कुळदांमध्ये ना असे न भिजलेले कुळीद असतात, ते आधी बाजूला काढून घ्यायचे, त्याचा आपल्याला असा आवाज येणार, त्यामुळे ते ना कुकरमध्ये शिजत नाही। तर मी आता हे निवडून घेते आणि मग कुकरला 6 शिट्या करून उकडून घेणार आहे, कारण हे कुळदाचं जे साल आहे ना थोडं कठीण असतं, त्यामुळे कुळीद लवकर उकडले जात नाहीत। मी हे कुळीद असे निवडून घेतले आहेत। हे बघा, हे न भिजलेले एवढे कुळीद मला यात मिळाले, हे मी आता बाजूला ठेवते। आणि आता उरलेले कुळीद आहेत ना, हे मी असेच बंद करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे। 7-8 दिवस नाही असे अगदी व्यवस्थित असे राहतात। वाटण मी असं भाजून घेते आहे। कधीही एक लक्षात ठेवायचे, जेवढे आपण सांबारासाठी कुळीद घेणार आहोत ना, त्याप्रमाणे आपण वाटणाचे प्रमाण काढून घ्यायचे आहे, नाही तर काय होणार, कुळीद जास्त झाले तर वाटण कमी होईल, आणि वाटण जास्त झालं तर कुळीद कमी होतील, मग त्या सांबारीतला टेस्ट राहणार नाही। त्याचप्रमाणे खोबऱ्याचे प्रमाणही आपल्याला कांद्यापेक्षा जास्त नाही घ्यायचे। जर तुम्ही कांदा कमी आणि खोबरं जास्त घेतलंत ना सांबाराच्या मानाने, तर काय होणार, आपलं सांबार असणार ना ते गोडूस होणार, म्हणजे गोड होणार, खोबऱ्यासारखं लागणार। म्हणून कांदा आणि खोबऱ्याचे प्रमाण अगदी व्यवस्थित घ्यायचे आहे। वाटण भाजून मी एकदम बारीक वाटून घेतलं आहे। तसंच कुळीद मी कुकरला उकडून घेतले आहेत। उकडताना मी माझ्या अंदाजाने इथे पाणी टाकलं आहे, म्हणजे कुळीद जर 1 पेला असतील तर 5 पेले तुम्ही यामध्ये पाणी घ्या। ह्या पाण्याचं प्रमाण आपल्याला जास्तच हवं आहे, कारण यामध्ये आपण हे सांबार करणार आहोत, त्यामुळे या पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी करू नका। कुळीद आपण 6 शिट्यांमध्ये उकडून घ्यायचे आहेत, कारण कुळदावर जे हे साल असतात ना बारीक, हे बघा ही थोडीशी जाडसर असतात, त्यामुळे कुळीद पटकन उकडत नाही। 6 शिट्या करून घ्यायच्या आहेत। आणि हे थोडंसं वाटण जास्त झालं असं मला वाटलेलं, म्हणून हे काढून फ्रीजमध्ये ठेवणार आहे। तुम्हीही तसं करू शकता। आता मी यातले थोडेसे कुळीद काढून मिक्सरला वाटून घेणार आहे। जाडसर वाटायचे आहे, जास्त नाही घ्यायचे आहेत आपण, त्यामुळे ना वाटल्यामुळे आपल्या सांबारातून बरेचसे कुळीद आपल्या पोटात जातात, आणि हे थोडेसे
आपण सांबारं खातो ना, थोडेसे आपल्याला चावायला छान लागतात ते सांबाऱ्यामध्ये. तर आता मी थोडेसे, हे बघा, आपल्या अंदाजाने आपण हे थोडेसे मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. कुळीत मी असे जाडसर वाटून घेतले आहेत आणि आता आपल्याला फोडणी द्यायची. तर फोडणीसाठी मी अर्धा कांदा या भांड्यामध्ये चिरून टाकला आहे. कांदा भाजला की मी कढीपत्ता टाकणार आहे. पूर्वी सोरखुलामध्ये म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये एक माठासारखं छोटं भांडं असायचं, त्याच्यामध्ये हे कुळीत उकळले जायचे आणि त्याच्यामध्येच हे सांबार दिलं जायचं. तर आता आपण काय करूया, हे भाजलं ना, कांदा कढीपत्ता टाकून फोडणी देऊया. कांदा भाजला आहे. फोडणीचं साहित्य बघा, कढीपत्ता, कोकम म्हणजे आमसूल घेतली आहेत मी इथे, कोथिंबीर घेतली आहे, मालवणी मसाला, मीठ, वाटलेलं वाटप आहे. आता मी हळद घेतली आहे अर्धा चमचा, ती यामध्ये अशी टाकून घेते. आणि आता मी कढीपत्ता टाकते. कांदा भाजला, कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता भाजतोय आपला. आता हाय फ्लेमवर भाजून घ्यायची आपली फोडणी. पूर्वी कढीपत्ता, कोथिंबीर हे गावाला मिळायचं नाही, पण जेव्हा मिळायचं त्यावेळी हे सुकून ठेवलं जायचं उन्हामध्ये, मे महिन्यामध्ये, आणि नंतर पावसाळ्यामध्ये त्याची पूड अशी सांबाऱ्यात किंवा वरण्यात अशी टाकली जायची. आता बघा, कांदा आणि कढीपत्ता भाजलाय. कांदा भाजल्यावर मी आता ह्या मालवणी मसाला 1 चमचा घेतला आहे, तो मी यात टाकून घेते. मीडियम फ्लेमवर करायची गॅस आणि थोडासा असा परतायचा हा कांद्यामध्ये. आणि लगेच आपण हे उरलेलं वाटण ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते आपण आता परतायचं आहे. जरा असं परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतून घेतलं मी. आता मी हे उरलेले कुळदाचं पाणी आहे ते आणि हे वाटलेली कुळी त्याच्यामध्ये असे टाकून घेते आणि हे यामध्ये असं मी टाकणार आहे. सावकाश टाकायचं असं. आता आपण बघायचं की हे जास्त घट्ट झालं आहे. घट्ट झालं असेल ना तर पाणी ओतायचं आपण थोडंसं असं, कारण ते आपण पिऊ पण शकतो ना. जास्त घट्ट असं पिलं जात नाही. आणि आता आपल्याला भाताबरोबर पण खाऊ शकतो एवढं आणि पिऊही शकतो. अशा प्रमाणात थोडंसं पाणी टाकून आपण ते वाढून घ्यायचं आहे. बघू आता, हे बघ, हे एवढं झालं. थोडंसं अजून वाढवते मी. आणि ह्याच्यात जर मसाला कमी असेल तर तुम्ही वाढवणार आहे. तुम्ही पण याचं प्रमाण तुमच्या प्रमाणाप्रमाणे वाढवा. जास्त पातळ पण करू नका, नाही तर ते पाण्यासारखं होईल सांबारं. उकळी येते सांबाराला. आता मी कोकम टाकून घेते. आता तुम्ही म्हणाल सांबाराला कोकम का टाकायचं, तर काही सांबारी अशी आहेत की त्याने कोकमामुळे त्या सांबारांची टेस्ट वाढते. त्यामुळे या सांबारात आपण ते कोकम टाकून घेणार आहे. जास्त टाकायचं नाही. मी एकच कोकम अर्ध तोडून टाकलेलं आहे. 2 भाग करून मी टाकले त्या कोकमाचे. आणि आता मी मीठ पण टाकून घेते. 1 चमचा मीठ घेतला आहे मी. तुम्ही कमी जास्त करू शकता मिठाचं प्रमाण पण. आता ह्याला उकळी आली ना की मी ते कढीपत्ता, कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेते. कोकणामध्ये या कुळदाची पिठीही केली जाते. सकाळचा नाश्ता कुळदाची पिठी आणि भाकरी असतो. अतिशय चविष्ट लागते हे.
दुधाचे पौष्टिक सांबार आपला तयार आहे। रेसिपी दरम्यान बऱ्याच टिप्स दिल्या जातात, ज्यांना हव्या आहेत त्यांनी त्या नक्की फॉलो कराव्यात। आणि तुम्हाला हे सांबार आवडलं असल्यास तुम्ही ते करून पहा। आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा।